मुंबई सिंधुदुर्ग गोवा एक्सप्रेस कंट्रोल ग्रीनफील्ड रस्ता होणार आहे। त्याचं डीपीआरचं काम सुरू आहे अशी मोठी माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी कुडाळत दिली आहे। मला वाटतं आता उदय सामंत इकडे आहेत, आपल्या माध्यमातून देखील या भागामध्ये उद्योग येत आहेत, त्याला चालना देण्याचं काम आपण करतोय। आणि म्हणून या लाल मातीमध्ये काजू, आंबा, कोकम, चिकू यावर प्रक्रिया करणारे उद्योग उभे करायचे आहेत। नारळ सुपारीतून पदरी पैसे मिळाले पाहिजेत। आणि म्हणून कोकणाचं वैशिष्ट्य आहे, कोकण हा निसर्गरम्य परिसर आहे। कोकणात मिळतं तसं जेवण संपूर्ण महाराष्ट्रात कुठंच मिळत नाही, हे देखील या ठिकाणी मी सांगू इच्छितो। मुंबईत आता सगळीकडे उकडीचा मोदक मिळतो, पण कोकणातल्या मोदकाची चव कुठंच नाही आहे। कारण फक्त खोबरं आणि गुळ घालून मोदकाला चव येत नाही, त्याला आमच्या लाडक्या बहिणींचा हात लागलेला पाहिजे, तेव्हा चव येते। आणि म्हणून या ठिकाणी गड किल्ल्यांचं पर्यटन असेल, समुद्र किनाऱ्यांचं पर्यटन असेल, खाद्य पदार्थांचं पर्यटन असेल, या सगळ्या प्रकारच्या पर्यटन वाढ झाली पाहिजे, त्यामध्ये व्यावसायिकता आली पाहिजे। आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगतो की आज कोकणामध्ये आपण कोस्टल रोडचं काम सुरू केलंय, मधले जे ब्रिज आहे 7 ब्रिजचं आपण काम सुरू करतोय। या ठिकाणी आपले रेवस ते रेडी या ठिकाणी हा कोकणाचा कोस्टल हायवे सुरू होतोय, त्याचं काम मला वाटतं सुरू आहे। उदयराव, कोकणचा आपला सागरी मार्ग त्याचं काम सुरू आहे, आता हायवे आहे त्याचंही काम बऱ्यापैकी लवकर होत आहे। आणि आपल्याला मी सांगतो, जसा मुंबई पुणे ॲक्सेस कंट्रोल झाला, नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग झाला बाळासाहेबांच्या नावाचा, तसाच मुंबई गोवा सिंधुदुर्ग हा देखील ॲक्सेस कंट्रोल ग्रीनफील्ड रस्ता आपल्याला करायचा आहे, त्याचं डीपीआरचं काम सुरू आहे। आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी त्याच्यामुळे या कोकणाचा जो काही विकास आहे मोठ्या प्रमाणावर होईल। जिथं कनेक्टिव्हिटी वाढली, जिथे रस्ते झाले मोठे, तिथं विकास आला। आणि म्हणूनच या ठिकाणी कोकणासाठी जेवढं आपल्याला आपण एक कुठलं महामंडळ प्राधिकरण केलंय उदयराव, कोकण विकास प्राधिकरण, त्याला देखील आपल्याला ताकद द्यायची आहे, ते देखील आपल्याला मजबूत करायचं आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।